पण जसं मगाशी म्हणत होतो की शाळेमध्ये प्रेशर असतं मुलांवर अभ्यासाचं, आपण पालकांची नेहमी तक्रार असते की मुलं अभ्यास नाही करत, पण अशी सुद्धा काही मुलं असतात की ज्यांचा अभ्यासामध्ये खूप चांगला परफॉर्मन्स असतो, खूप चांगला अभ्यास, मार्क चांगले मिळतात त्यांना, पण तरी सुद्धा बाहेरच्या जगामध्ये मात्र त्यांचा आत्मविश्वास कुठेतरी कमी पडत असतो. तर त्याच्या मागची काय कारणं असू शकतात? त्याच्या मागची कारणं दोन असू शकतात. नंबर एक की त्यांनी शालेय शिक्षणावर किंवा पुस्तकी किडा ज्याला म्हणतात ते होण्यावर जास्त लक्ष दिलं असतं. ज्ञान महत्वाचं आहे, परत मी म्हणेन, नॉट मार्क्स. आणि दुसरं कारण महत्वाचं असू शकतं म्हणजे एक्सपोजर कमी असतं. म्हणजे आम्ही एक उपक्रम शिकवतो, त्यात असं आहे की चाकोरी मोडा नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे आपण प्रत्येक जण एका चाकोरीत अडकलेले असतो आणि जोपर्यंत आपण त्या चाकोरीत असतो ना तोपर्यंत आपला आत्मविश्वास एकदम प्रचंड असतो. म्हणजे ह्या तुम्ही जो मुलांचा उल्लेख केला जे पहिले येतात ते त्यांच्या शाळेत खूप कम्फर्टेबल असतात, ते हिरो असतात, त्यांच्या घरात एकदम राजे असतात, पण त्या चाकोरीच्या बाहेर पाऊल ठेवलं की मग मात्र घाबरगुंडी उडते. मग आता इंटरव्ह्यू म्हणजे काय? इंटरव्ह्यू म्हणजे चाकोरीच्या बाहेरची परिस्थिती. ही परिस्थिती त्यांनी कधी फेस केलेली नसते. त्याच्यावर उत्तर असं आहे, नेहमी चाकोरी मोडत राहणे. म्हणजे नेहमी त्या गोष्टी कराव्यात ज्या आपल्याला मनापासून माहिती आहेत, ह्यांनी प्रगती होईल, पण त्या करायची भीती वाटते. ह्याला अनुसरून एक सुंदर क्लिप दाखवूया का आपण? क्लिप आपण दाखवूया. आपल्याला आधी एक फोन आलाय, दिलीप खन्ना घाटकोपरहून बोलतात आपल्याशी. घाटकोपरहून दिलीप खन्ना बोलतोय. माझा मुलगा 22 वर्षाचा आहे आणि त्यांनी एक 3 जणांमध्ये कंपनी एक सुरू केलेली आहे. आता आमच्या घराण्यात हा असा व्यवसायाचा वगैरे काही अनुभव नाहीये. मी पण एकपात्री व्यवसाय आहे, त्यामुळे तसं काही नाही. मला भीती त्याची काय आहे की दुसरे दोघे जे पार्टनर आहेत ते खरोखर सहकार्य करून डेव्हलप करतील का ह्याला फसवण्याचा प्रयत्न करतील, हे कसं ओळखायचं? धंद्याचं कौशल्य आहे पण ह्याच्यामध्ये कौशल्य पाहिजे ना, तर त्यासाठी काय करावं लागेल? नक्कीच या प्रश्नाचं आपण उत्तर देणार आहोत, पण एका छोट्याशा विश्रांतीनंतर. ब्रेक नंतर हॅलो सखीमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आपल्याला दिलीप खन्ना घाटकोपरहून यांनी प्रश्न विचारला होता, तर तुम्ही त्याचं उत्तर देऊया, त्यानंतर आपण क्लिपिंगकडे जाऊ. त्यांचा प्रश्न असा होता, मुलगा 22 वर्षाचा आहे, 2 व्यक्तींबरोबर व्यवसाय करतो आहे. एक आधी त्यांच्या मूळ प्रश्नाचं उत्तर देऊया की त्यांचे पार्टनर फसवतील की नाही हे सांगणं कठीण आहे. ते प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असतं. आपण फक्त काळजी घेऊ शकतो. ह्याला 2 उत्तर आहेत. एक म्हणजे पार्टनर्स आणि त्यांच्यामध्ये प्रचंड विश्वास हवा. विश्वास कसा डेव्हलप करावा? धंदा करताना प्रत्येक गोष्टीत पारदर्शकपणा हवा. म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येकाबरोबर शेअर करणं फार जरुरी आहे. मी असं म्हणेन की एक तर एकाने एकमेकांच्या कामात ढवळाढवळ करू नये, प्रत्येकाने कामं वाटून घ्यावीत. एक प्रोडक्शन बघत असेल, एक सेल्स बघत असेल, एक ऍडमिनिस्ट्रेशन बघत असेल, तर त्याने आपली कामं वाटून घ्यावीत. पण ते करत असताना जर एकाने दुसऱ्या कुठचाही मुद्दा उचलला तर त्याच्यात पारदर्शकपणा हवा. अरे विश्वास नाही का, असं असता कामा नये. त्याची उत्तर त्याला सडेतोड देता यायला हवीत. दुसरं मला असं वाटतं, पार्टनरशिप एग्रीमेंट बनवणं फार जरुरी आहे. आणि त्या पार्टनरशिप एग्रीमेंटमध्ये अनेक वेळेला आपण कोण किती पैसा गुंतवणार हे लिहितो, कोण काय कामं करणार हे लिहितो, कोण नफा कसा शेअर करणार हेही लिहितो. पण जर उद्या गफलत झाली आणि धंदा वाइंडअप करावा लागला तर नुकसान कसं शेअर होणार हे लिहित नाही, ते पण लिहायला हवं. सो दॅट एव्हरीथिंग इज व्हेरी क्लिअर. जेवढा पारदर्शकपणा धंद्यात चांगला तेवढा धंदा चांगला चालेल. तिसरं, तिघही पार्टनर तेवढेच माहीर हवेत. कारण पार्टनरशिपमध्ये जनरली प्रॉब्लेम जेव्हा येतो जेव्हा असं वाटतं की अरे मी जास्त कॉन्ट्रीब्यूट करतो, ह्याच्याकडे तर ज्ञानच नाहीये. जर तिघांचं कॉन्ट्रीब्युशन कमी नसेल तर पार्टनरशिपमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात. पण अदरवाईज जगातल्या फार मोठ्या मोठ्या पार्टनरशिप्स यशस्वी झाल्या आहेत. उदाहरणार्थ लार्सन अँड टुब्रो हे 2 वेगवेगळे व्यक्ती होते. लॉट्स ऑफ पार्टनरशिप्स हॅव फ्लॉवर्ड. हेल्वेट पेकार्ड HP ज्याचे आपण कम्प्युटर वापरतो, हेल्वेट एकाचं नाव आहे आणि पेकार्ड दुसऱ्याचं नाव आहे. दोघं वेगवेगळे पार्टनर्स होते. त्यामुळे पार्टनरशिप्स कॅन डेफिनेटली सर्व्हाइव्ह. तिसरा, धंदा नवीन असेल तर सेटल व्हायला 3 ते 4 वर्ष लागतात. त्यामुळे कृपया मुलावर प्रेशर टाकू नका की पहिल्या दिवसापासूनच घरी पैसे आण. 3-4 वर्ष कदाचित तो घरी काही पैसे आणू शकणार नाही. पण दॅट इज व्हॉट बिझनेस इज ऑल अबाउट. मला असं वाटतं जास्त एन्झायटी ठेवू नका, मुलावर विश्वास ठेवा. इतकंही करून जर तो अपयशी झाला तरी त्याच्यावर प्रेशर टाकू नका. बिकॉज लाईफ इज अ लर्निंग लेसन. अपयश येतं, ह्याच्यातून त्यांनी शिकणं आणि त्या शिक्षणाचं भांडवल करून आयुष्यात पुढे जाणं हे जास्त महत्वाचं आहे. जर ते केलं तर दीर्घकाळात समृद्धीच आहे. आणि मनोबल देणं हे आपल्या आजूबाजूच्यांचं कर्तव्य असतं, जास्त करून कुटुंबियांचं. आणि काहीतरी वेगळं करतोय हीच एक खरी पहिली मोठी महत्वाची गोष्ट आहे. आपण क्लिप पाहूया. येस, क्लिप नंतर प्रॉब्लेम आपण थोडंसं त्याच्यावर भाष्य करू. आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. आपली
तर ही जी क्लिप आहे ही शिवाजी महाराज जे ही कुठे कुठे होत आहे ही घटना जी आहे त्याच्याबद्दल दादर स्टेशन बोलूया ना आपण. संपली ना. हम्म. ही जी आता तुम्ही क्लिप पाहिलीत ना, हे आपल्या त्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर होईल की मुलं बुजरी असतात त्याच्यावर काय करावं, की इंटरव्ह्यूला भीती हो. मी म्हटलं की चाकोरीच्या बाहेर जायला पाहिजे. हा जो मुलगा आहे तो माझा स्टुडंट आहे, त्याला शिवाजी महाराजांनी जी फिलॉसॉफी शिकवली याबद्दल मनापासून कळकळ. आता आपण म्हणतो लोकांना सभातीत बनवा, पब्लिक स्पीकिंग शिकवा. हा दादर स्टेशनवर जाऊन शिवाजींसारखा पोशाख घालून शिवाजींची फिलॉसॉफी सगळ्या पब्लिकला सांगून आला. दादर स्टेशन, ट्रेनमध्ये, सगळीकडे करत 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 तो आला. ह्यांनी जो आत्मविश्वास मिळेल तो अवर्णनीय आहे. आता हा मुलगा उद्या जर एखाद्या इंटरव्ह्यूला गेला तर ह्याला कसली भीती. आपल्या मनातले जे विचार आहेत, आपली जी मूल्य आहेत, आपली जी तत्व आहेत ती मांडण्याकरता घाबरू नका, ती जगण्याकरता घाबरू नका. कारण मला असं वाटतं आपल्यातलं वेगळेपण त्यातच आहे. आणि जर आजकाल काय चालतं, दुनियेत असंच चालतं, कलियुग आहे, अशा सगळ्या गोष्टींना आपण जास्त त्याच्या आहारी गेलो किंवा त्याला महत्व दिलं तर आय थिंक त्याने आत्मविश्वास कमी होतो. सो आय थिंक असं काहीतरी जर मुलं करत राहिली, आपल्या मनाला जे मनापासून पटतं, जे योग्य आहे, तिथे आपली सत्सर्व बुद्धी आपल्याला सांगते हे काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे, आणि त्या गोष्टी करत राहिल्या तर आत्मविश्वास वाढेल. त्याचा जो एक आनंद असतो तो सुद्धा तुम्हाला आत्मविश्वास वाढायला नक्कीच Yes. उपयोगी पडू शकतो.